हॅलो फ्रेंड्स, आता आपण S8चा डेमो बघणार आहोत. S8 हे आपल्या Amway कंपनीचं कपडे धुण्याचं लिक्विड आहे, बरोबर आहे. तर आता आपण बघणार आहोत डेमोच्या माध्यमातून की हे एक्झॅक्टली कसं वर्क करते. जनरली आपली कपडे धुण्याची प्रोसेस कशी असते, बकेटमध्ये आपण पाणी घेतो आणि त्यामध्ये डिटर्जंट टाकतो. तर ही जी एक्स ब्रँडची डिटर्जंट आहे ही आपण टाकणार आहोत एका ग्लासमध्ये. आता जेव्हा आपण हे डिटर्जंट पावडर ग्लासमध्ये टाकतो तेव्हा ही पूर्णपणे पाण्यामध्ये मिक्स होते का? सगळ्यांनाच माहिती आहे की ही मिक्स होत नाही. मग आता यामध्ये जे कण राहतात हे एक्झॅक्टली कशाचे असतात, तर ते आपण डेमोच्या माध्यमातून बघणारच आहोत. आता आपण दुसऱ्या ग्लासमध्ये हे जे आपलं S8 आहे हे आपण टाकणार आहोत. हे ऑलरेडी लिक्विड फॉर्ममध्ये असल्यामुळे काय होईल, हे पाण्यामध्ये लगेच मिक्स होऊन जाईल. आता आपण जेव्हा कपडे धुतो आणि कपड्यांवर भाजीचे डाग पडतात आणि ते कपडे जेव्हा आपण या पावडरमध्ये टाकतो तेव्हा काय होते, त्यावर जे भाजीचे डाग पडलेले असतात ते लाल होतात. का लाल होतात? कारण भाजीमध्ये काय असते, ही हळद असते. तर आता आपण ही हळद दोन्ही ग्लासमध्ये टाकून बघू. बघा आता काय दिसत आहे, ज्या ग्लासमध्ये आपण लिक्विड टाकलं होतं त्या ग्लासमध्ये जी हळद टाकली आहे ती ॲज इट इज आहे, कलर सोडलेला नाही आहे. आणि जो दुसरा ग्लास आहे यामध्ये हळदीने काय केलं आहे, आपला कलर सोडलेला आहे. तर याचं सायंटिफिक रिझन आहे, आपण सायन्समध्ये शिकलो पण आहे की हळद आणि चुना जेव्हा एकत्र येते तेव्हा हळद काय करते, तिचा गुणधर्म सोडून देते, बरोबर आहे. म्हणजे आता आपल्याला सगळ्यांना कळलंच आहे की या डिटर्जंट पावडरमध्ये काय मिक्स असतं, तर चुना मिक्स असतो, बरोबर आहे. पण आपण कधी असं ऐकलं आहे का की चुन्याने कपडे धुतले जातात? नाही. पण आपण रोज आता पावडरच्या म्हणजे पावडर जी काही आपण घरामध्ये वापरतो त्यामध्ये चुना असल्यामुळे आपण चुन्यानेच कपडे धुत आहोत सध्या. आता जे कपडे आपण या चुन्याने धुतो तर हे जे चुन्याचे कण असतात हे कपड्यांमध्ये जाऊन बसतात आणि हेच कपडे आपण अंगामध्ये घालून बाहेर जातो आणि बाहेर जे सूर्याचे जे अल्ट्राव्हायलेट किरण असतात यांचं आणि जो चुना असतो याची रिॲक्शन होते आणि आपल्याला स्किनचे आजार पण होऊ शकतात, बरोबर आहे. पण हे जे लिक्विड आहे S8 यामध्ये कोरपडीचं ऑइल असते, त्यामुळे आपले हात पण सॉफ्ट राहतात आणि आपले कपडेसुद्धा सॉफ्ट राहतात. आपल्या कपड्यांचं पण लाईफ वाढते आणि आपल्या कपड्यांचे जे कलर असतात हे पण उजळून येतात. थँक्यू.